नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण अगदी परफेक्ट कोकण स्पेशल वालाचं बिरडं कसं बनवायचं ते बघणार आहोत। तर चला सुरू करूया। वालाचं बिरडं बनवण्यासाठी इथे मी घेतले आहेत कडवे वाल। तर हे जे बिरडं आहेत त्याला मी छान मोड आणून सोलून घेतलेले आहे। तर त्यासोबत इथे मध्यम साईज मध्ये बटाटे कापून घेतलेत। गॅसवर आपण कुकर ठेवलाय। आता ह्या कुकर मध्ये आपण 2 चमचे तेल गरम करून घेऊ। तेल आपलं छान गरम झालेलं आहे। आता ह्याच्यात आपण ठेचलेलं लसूण घालून घेऊ आणि ह्यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा बारीक कापलेला कांदा घालायचा। कांदा लसूणची फोडणी मस्त झाली आहे। आता ह्याच्यात आपण कढीपत्ता घालून परतून घ्यायचा आहे। त्यानंतर ह्यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो घालून मिक्स करून घेऊ। टोमॅटो जरा अजून शिजवण्यासाठी 1-2 मिनिट ह्यावर झाकण ठेवून द्यायचं। तर इथे तुम्ही बघू शकाल की टोमॅटो छान असं शिजलेलं आहे। आता ह्यामध्ये 3 चमचे लाल तिखट आणि पाव चमचा हळद घालून हे छान असं परतून घ्यायचं। आता ह्यामध्ये खवलेलं ओलं खोबरं घालून ह्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊ। आता ह्याच्यात आपण बिरडं आणि बटाटे घालून घ्यायचंय। गॅसची फ्लेम आता मी लो करते। ह्याच्यात आपण बारीक कापलेली कोथिंबीर घालून हे असं छान परतून घ्यायचंय। हे असं 1-1.5 मिनिट परतून घेऊ। हे परतत असताना बाजूला पाणी गरम करत ठेवायचं आहे। ह्याच्यात जे पाणी आपण घालणार आहोत ते गरम पाणी घालायचं। अंदाजे 1 ते 1.5 कप आपण पाणी घालायचं। ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा परतून घेऊ। गॅस हाय फ्लेमवर ठेवून कुकरचं झाकण लावून ह्याच्या 2 शिट्ट्या काढून घेऊ। तर इथे कुकरच्या 2 शिट्ट्या काढून झालेल्या आहेत आणि आता आपण हे झाकण ओपन करूयात। तर इथे आपले वालाचे बिरडे तयार आहेत। तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी जरूर ट्राय करून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा। तसेच आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा। जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा। लवकरच भेटू अशा छान छान रेसिपीज सोबत।